जिल्हा पंचायत सदस्य सुमित्रा उगळे यांच्या फंडातून बोरगाववाडी तालुका निपाणी येथील बुदानमाळ्यात मंजूर झालेल्या जलकुंभ कामाचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थित संपन्न झाला. बुदानमाळा येथील रहिवाशांना पिण्याच्या पाण्याची मोठी समस्या होती. ही समस्या जाणून जिल्हा पंचायत सदस्य सुमित्रा उगळे यांनी आपल्या फंडातून 1 लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. यामधून 2 जलकुंभ बांधून लोकांना पिण्यासाठी पाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यावेळी प्रथमतः पूजन शकुंतला खोत, सुनंदा खोत, मेघा खोत, शोभा खोत, विद्या खोत व सुनीता करजगे यांच्या हस्ते झाल्यानंतर श्रीफळ रामगोंडा पाटील, संजय गुळगुळे, अण्णाप्पा टाकमारे, एस के खोत, अशोक खोत, सातगोंडा खोत व गंडू खोत यांच्या हस्ते वाढवण्यात आला तर जलकुंभ बांधकामाचा कुदळ मारून शुभारंभ सुमित्रा यांनी केला. आदरणीय कारागृह जिल्हा परिषदेच्या जिल्हा पंचायत सदस्य आणि आमच्या नेत्या आदरणीय सौभाग्यवती सुमित्रा उगळे यांच्या विशेष प्रेरणातून आज बुधनमळामध्ये बोरवेल्स मंजूर होऊन बोरवेल्सकडे पाईपलाईन बरोबर 2 जलकुंभ मंजूर करण्यात आले. हर वर्ष मी बोरगावडीत आल्यानंतर एकच विषय असायचा की पाणी कधी तुम्ही इथं काय सोय करणार सांगा आणि मगच पुढचं बोला. मी ज्या वेळेला येईल त्यावेळेला तुम्ही बोलताय जाताय हाच मला शब्द ऐकायला मिळायचा. तर अशा या कंडिशनमध्ये या बुधनमळाची परिस्थिती खरोखरच जरा गंभीर होती, कारण पाणी असायचं पण ह्या लोकांच्यापर्यंत पोचायचं नाही. इथं काय तर करायला पाहिजे, इथं कुठल्या तर पद्धतीने छोटेसं जलकुंभची सोय करून या शेतीवाडीत राहणाऱ्या लोकांना, कारण 24 तास पाणी राहत नसल्यामुळे त्यांना इथे जलकुंभची सोय पाहिजे होती. त्याच पद्धतीने विचार करून मी आपल्या निपाणी भागाच्या लाडक्या नेते आमदार शशिकला जोल्ले यांनी, तसेच आपले लाडके नेते खासदार जोल्ल्यांना यांच्या मार्गदर्शनानं यांच्यापर्यंतसुद्धा ही समस्या घातली कानावर, आणि त्यांच्या मार्गदर्शनानं इथं आपल्या जिल्हा पंचायत मधून 1 लाखाचा निधी मंजूर करून 1-2 जलकुंभ या लोकांच्यासाठी इथंपर्यंत करायचं अशी मी व्यवस्था इथं केली.